सर काय काय डिसिजन झाले आणि जम्बो हॉस्पिटलमध्ये किती तरतूद करण्यात आली? आज सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जम्बो हॉस्पिटल करता आज राज्य शासन जे 3 जम्बो हॉस्पिटलची निर्मिती करत आहे त्यातील 2 हॉस्पिटलचं कामकाज राज्य शासनाने आत्ता चालू केलेलं आहे, ते पिंपरी चिंचवडमध्ये एक पुणे शहरामध्ये आहे. त्या दोन्हीकरता पुणे महानगरपालिकेचं जे दायित्व होतं ते 50 कोटी रुपयाची आज मान्यता आज स्थायी समितीने दिलेली आहे. त्याचबरोबर त्याच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी येणाऱ्या खर्चाकरता जे विषय टेंडर प्रक्रिया व्यतिरिक्त इतर जे खर्च आहे त्याच्याकरता 25 कोटी रुपयाची अधिक तरतूद पुणे महानगरपालिकेने आज स्थायी समितीने त्याला मान्यता दिली. एकूण जम्बो हॉस्पिटलकरता जवळजवळ 75 कोटी रुपयाची मान्यता आज स्थायी समितीने दिली. अँटीजेन टेस्ट त्याच्याकरता 1 लाख अँटीजेन रॅपिड टेस्ट खरेदीची मान्यता आज स्थायी समितीने दिली. त्याच्यातून जवळजवळ 1 लाख रुग्णांची टेस्ट आपली आज होणार आहे.